मी आज उपवासाचे आहे ना साबुदाण्याच्या पिठाचे लाडू बनवते आहे. ते पण एकदम स्पेशल आहे आणि साधे आहेत. त्याचं मी तुम्हाला साहित्य दाखवते. हे साबुदाणे घेतले आहे 1 वाटी. ही साखर आहे अर्धी वाटी. हे खारीक आहे बारीक तुकडे करून घेतले आहेत, हे बघा, हे अर्धी वाटी आहे. हे सुकं खोबरं आहे अर्धी वाटी. हे विलायची पावडर आहे, हे मी 1 चमचा घेणार आहे. आणि हे आहे ना घी आहे पावणा वाटी. हे पावणा वाटी म्हणजे 1 वाटीला थोडंसं पाव कमी, म्हणजे झाली पावणा वाटी. आता तुम्हाला मी सांगते, ही साखर आहे ना जाडी घेतली. ही साखर पिठी साखर पाहिजे, पण कसं माहिती आहे का, उपवासाला कसं प्रत्येकाच्या घरी आहे ना पिठी साखर नसते, मग जाडी साखर असते. म्हणून तुम्हाला दाखवण्यासाठी मी आज जाडी साखर घेतली आहे. हे आता मी मिक्सरला बारीक करून तुम्हाला दाखवणार आहे. हे खारीक पण आहेत ना, मी आता हे गरम करून आहे ना ह्याची बारीक पावडर करून घेणार आहे. हे खोबरं पण आहे ना गरम करून हे पण बारीक करून घेणार आहे. आणि मेन म्हणजे आहेत ना हे साबुदाणे आहे ना मी चांगले आता भाजून घेणार आहे आणि थंड करून त्याचं मी पीठ करणार आहे. आणि याचे आता मी लाडू बनवून तुम्हाला दाखवणार आहे, उपवासाचे एकदम मस्त स्पेशल लाडू. आणि हे लाडू आहे ना उद्या उपवास आहे ना तर तुम्ही आज करून ठेवू शकता. कारण का माहिती आहे, ते राहणार 2-4 दिवस, म्हणजे 8 दिवससुद्धा राहू शकतात असे, कारण आपल्याला घीमध्ये बांधायचे आहेत. हे लाडू राहू शकतात. म्हणून म्हणजे उपवासाच्या दिवशी घाई नको, त्याच्यासाठी हे असे लाडू स्पेशल बांधून ठेवायचे. आता मी बघा एक एक कसं करते. गॅस पेटवला आहे आणि कढई ठेवली आहे. आता मी त्याच्यामध्ये आहे ना हे खोबरं आहे ना थोडं भाजून घेणार आहे. म्हणजे कसे खोबरं का भाजायचं, म्हणजे लाडू खराब नाही होणार. नाही तर खोबरं कसं खवट होतं ना, म्हणून हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. हे असं खोबरं आहे ना असं रंग बदलेपर्यंत असं चांगलं भाजून घ्यायचा. आणि वास पण छान येतोय बघा. आता हे खोबरं भाजलं आहे. आता मी गॅस जरा बारीक करते आणि खोबरं काढून घेते आणि दुसरं भाजते. असं खोबरं असं लाल भाजून काढलं आहे. आता मी आहे ना हे खारीक आहे ना हे थोडे भाजून घेते, म्हणजे कशी त्याची सुकी पावडर बनवायची आहे ना, म्हणून. गॅस फास्ट केला आहे. हे पण चांगले आहेत ना कडक होईपर्यंत भाजायचे. खारीक पण असे चांगले भाजून घेतले आहे. आता ते काढते आणि साबुदाणे भाजते. आता हे साबुदाणे आहेत ना हे आता भाजून घेते. हे पण मस्त छान भाजून घ्यायचे आहे. हे साबुदाणे आता चांगले भाजले आहेत बघा. कलर पण चेंज झाला आहे. पहिले सफेद होते ना, आता कलर कसा पाणीसारखा झालेला आहे. आणि भाजले ना हे बघा आवाज येतो एकदम कडकडत. आणि दाताखाली एक चावून बघायचा, कारण का उपवासाच्या दिवशी नाही, उपवासाच्या आदल्या दिवशी आपण ना हे लाडू बनवायचे. आणि एक आहे ना दाताखाली चावून बघायचा, एकदम कुडकुडीत झाला ना तिथे भाजले समजायचे. आता हे मस्त भाजलेत आहे. आता मी जरा गॅस बंद करते आणि हे आहे ना ताटात मी काढून घेते आणि थंड झाले की मिक्सरला लावते आणि तुम्हाला दाखवते. हे पहिलं खोबरं वाटून घेते. हे खोबरं वाटून घेतलं आहे. आता काय करते, आधी पहिले साखर वाटून घेते, म्हणजे का साखर मिक्सरच्या भांड्याला आहे ना चिपकून राहते ना, म्हणून आता पहिले साखर वाटते. त्याच्यानंतर हे खारीक वाटणार आणि त्याच्यानंतर शेवटला आहे ना त्याच्यामध्ये हे साबुदाणे वाटायचे. ही साखर वाटून अशी घ्यायची बारीक, हे बघा. म्हणून तुम्हाला मी जाडी साखर दाखवली, कारण अचानक आहे ना आपण कशी आणणार पिठी साखर, आणि दुकानामध्ये आहे ना अशी रोज भेटत पण नसते, म्हणून मी तुम्हाला घरामध्ये अशी पिठी साखर बनवायची. आता एक खारीक आहे ना ही बारीक करून घेते. या ना खारीक आहेत ना असे कधी कधी वाटत नाही, थोडेसे जाड जाड असतात ना, ते असे निवडून काढायचे. असे निवडून काढायचे, नाही तर चाळून घ्यायचे. चाळणीने पडणार नाही, पण असे निवडून घ्यायचे. आणि जाड असले तर चालतील. लाडू खाताना काय आपल्याला जरा चावायला लागेल. असं हलवायचं जरा जरा. हे बघा जाड जाड आहेत ना ते वर येतात. हे तर जरा फिरवायचे, नंतर त्याचे साबुदाणे टाकून आहे ना हे
हे बारीक करायचे. हे जाड थोडेसे वाटत नाही मिक्सरच्या भांड्यामध्ये, ते असे काढायचे आणि खायचे असेच, आपण तोंडात टाकायचे. आता आहे ना हे साबुदाणे वाटायचे. हे साबुदाण्याचं बारीक पीठ करून घ्यायचं. हे बघा, हे सर्व हे साबुदाणे वाटून घेतले आहेत, एकदम मस्त पिठासारखे झाले आहेत. हे बघा, छान झाले आहेत एकदम. ही साखर, पिठी साखर बनवली. आता हे खोबरं आहे, सुकं खोबरं, हे भाजून वाटून घेतलं आहे. हे खारीक वाटून घेतलं आहे बारीक. आणि हे आहे ना वेलची जायफळची पावडर आहे. आता मी पहिलं काय करते, गॅस पेटवला आहे आणि आता तीच कढई ठेवली आहे आणि त्याच्यामध्येच आता मी आहे ना ते बनवायला घेते आहे. हे मी घी घेतलं आहे पावणं वाटी, ते आता मी सगळं ओतते त्याच्यामध्ये. आता मी घी टाकलं आहे पावणं वाटी. आता त्याच्यामध्ये आहे ना हे साबुदाण्याचं पीठ टाकते. आता हे असं आहे ना चांगलं याच्यामध्ये भाजून घ्यायचं आहे. थोडा याचा कलर आहे ना चेंज होईपर्यंत हे भाजायचं आहे तुपामध्ये. तर चांगलं असं भाजून घेतलं आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना हे सर्व बाकीचं साहित्य टाकते. गॅस बंद केला आहे. आता त्याच्यामध्ये खोबरं टाकते. हे खारीक पावडर आहे आणि हे ना पिठी साखर आहे. आता सगळं असं मिक्स करायचं. आता छान मिक्स झालं आहे. आता थोडं थंड झालं ना हाताला येईपर्यंत, असं झालं मग आपण लाडू बांधायचे. आता त्याच्यामध्ये आहे ना वेलची जायफळ पावडर टाकते, अशी थोडीशी 1 चमचा टाकायचा. थोडे थंड झाले ना म्हणजे हातामध्ये यायला पाहिजे असे थंड, थोडे म्हणजे थोडे गरम थोडे थंड झाल्यावर आपण लाडू बांधायचे छोटे छोटे. असं छान आता थंड झालं आहे. आता मी लाडू वळते. आणि तुम्हाला एक गोष्ट दाखवली नाही मी, साबुदाणे दळले ना मिक्सरला वाटले ना ते कसे चाळून घेतले ते तुम्हाला दाखवले नाही. ते मिक्सरला लावता नाही ना पीठ कसं चाळून घ्यायचं. हे कसे साबुदाण्याच्या पिठाचे उपवासाचे लाडू. आणि भाजताना आहे ना घी टाकलं ना मग त्याच्यामध्ये आपण साबुदाण्याचं पीठ टाकलं ना तर ते जास्त नाही भाजायचं. तुम्हाला सफेद लाडू पाहिजे असतील ना तर कमी भाजायचं. म्हणजे टाकल्या आहे ना जरासं घीमध्ये ढवळायचं आणि खाली उतरून सर्व साहित्य टाकून असे लाडू बांधायचे. मी हे कसं जास्त भाजलं तुपामध्ये, घीमध्ये आहे ना हे जास्त भाजले त्याच्यामुळे असे गोल्डनचे झाले आहेत. साबुदाण्याचे स्पेशल उपवासाचे लाडू मस्त तयार झाले आहेत, छान झाले आहेत. आणि तुम्ही पण करा असे उपवासाला आणि मस्त खा.